स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा चटपटीत असा टोमॅटोचा सार कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. टोमॅटोचा सार बनवण्यासाठी या ठिकाणी मी 4 मीडियम साईज टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्याच्यासोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून. त्याच्यासोबतच एक मोठा चमचा इतपत कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाला घेतलेला आहे. याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा. त्याच्यासोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, गरजेनुसार तेल आणि पाणी. टोमॅटोचा सार बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण टोमॅटो मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता आपण हा टोमॅटो ॲड करूयात आणि याची आपल्याला छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता हा टोमॅटो मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप स्मूथ फाईन अशी याची प्युरी रेडी झालेली आहे. तर आता आपली टोमॅटो प्युरी रेडी झालेली आहे. आता आपण टोमॅटोचं सार बनवूयात. त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा इतपत तेल ॲड केलेलं आहे. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात एक छोटा चमचा इतपत मोहरी. मोहरी चांगली फुलू द्यायची, तडतडू द्यायची. मग त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात एक छोटा चमचा इतपत जिरे. जिरे देखील आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे, तडतडू द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत बारीक ठेचलेला लसूण. त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात कढीपत्त्याची पानं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हा लसूण आपल्याला गुलाबीसर होईपर्यंत छान असं परतायचं आहे. आता लसूण आपला छान भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात लाल तिखट. तर या ठिकाणी मी 2 छोटे चमचे इतपत लाल तिखट ॲड करते. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे टोमॅटोची प्युरी. आणि आता आपल्याला ही टोमॅटोची प्युरी 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. आता साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत. टोमॅटो प्युरी देखील मी या फोडणीमध्ये स्लो गॅसवरती छान अशी परतून घेतलेली आहे. आता या पॉईंटला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कांदा खोबरं मसाला आणि हा मसाला देखील आपल्याला याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. आता साधारणतः अर्धा मिनिट झालेला आहे. कांदा खोबरं मसाला देखील मी याच्यामध्ये छान असं परतून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. आता सार बनवण्यासाठी मी पाणी ॲड केलेलं आहे. तर साधारणतः 1.5 वाटी इतपत पाणी मी सार बनवण्यासाठी या पातेल्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता या पॉईंटला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ आणि त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला फास्ट गॅसवरती हा सार छान असं शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. फास्ट गॅसवरती हा टोमॅटोचा सार मी छान असा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर या पॉईंटला तुम्ही याच्यातलं मिठाचं प्रमाण चेक करून हवं असल्यास ते ॲड करू शकता किंवा सार फार पातळ वाटत असेल तर थोडं कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला ॲड करून तू आणखी 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊ शकता किंवा फार घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. तर आता आपला सार मस्त असा रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा सार सर्व्ह करूयात. आता आपला हा टोमॅटोचा सार रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसतोय. खायला तितकाच छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. झटपट तयार होणारा चटपटीत असा टोमॅटोचा सार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.